हॅलो एव्हरीवन. तर आज आपल्याला 12th मधील फर्स्ट चॅप्टर स्टडी करायचं. त्याचं नाव आहे रोटेशनल डायनामिक्स. काय नाव आहे तर रोटेशनल डायनामिक्स. आणि हा आपला फर्स्ट चॅप्टर आहे फिजिक्समधील. तर आता हा खूप इझी चॅप्टर आहे. ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला आधी समजून घ्यायचं आहे की रोटेशनल म्हणजे काय. रोटेशनल म्हणजेच काय, ऑब्विसली काय होणार आहे, एखादी वस्तू जर रोटेट होत असेल, ओके, म्हणजे रोटेट म्हणजेच काय, फिरत असेल, गोल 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 फिरत असेल तर आपण त्याला म्हणतो की रोटेशन होतीये. ती वस्तू काय होतीये, रोटेशन होतीये इन दी सर्कलमध्ये होतीये, म्हणून काय आपण म्हणतो, इट इज परफॉर्मिंग अ रोटेशन. इट इज परफॉर्मिंग व्हॉट, रोटेशन. आणि डायनामिक्स म्हणजे काय, फिजिक्समध्ये दोन असतात, एक म्हणजे स्टॅटिक, एक म्हणजे काय असतं, स्टॅटिक असतं, आणि दुसरं असतं डायनामिक. तर आता स्टॅटिक म्हणजेच काय, ॲट रेस्ट. स्टॅटिक म्हणजेच काय तर बाबा, ॲट रेस्ट. रेस्ट म्हणजेच काय, ती वस्तू जर स्थिर असेल, ती कोणतंही परफॉर्मेशन करत नसेल, रोटेशन करत नसेल, त्याला आपण म्हणतो स्टॅटिक. आता त्याचं उलट घ्यायचं आहे, डायनामिक म्हणजेच काय, यू कॅन से दी बॉडी इज मूव्हिंग ना. बॉडी काय होती, आता आपली मूव्ह होते. बॉडी फिरते, बॉडी स्थलांतर करते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर. त्याला आपण काय म्हणू शकतो तर डायनामिक्स. त्याला आपण म्हणू शकतो डायनामिक्स किंवा मग कायनेटिक और कायनामॅटिक्स. ओके, तर आपण त्याला म्हणू शकतो की बॉडी आपली आता फिरतीये, सर्कलमध्ये फिरतीये, तर आपण त्याला काय म्हणू शकतो, डायनामिक्स. समजा आता ही पूर्ण चॅप्टर स्टडी करताना आपल्याला काय कन्सिडर करायचं आहे, सगळ्यात आधी कन्सिडर करायचं आहे एक सर्कल. एक सर्कल. त्या सर्कलमध्ये काय असतं तर समजा तुम्ही आता मेरी गो राऊंड मध्ये बसलेला आहात, ओके, आणि बसलेला तर तुम्ही काय करताय, एक सर्कल किंवा एक तुम्ही रोटेशन कंप्लीट करताय, तुम्ही फिरताय, ह्याच्यामध्ये तुम्ही बसलाय. इमॅजिन करायचंय, हा चॅप्टर कम्प्लीट इमॅजिनेशन आहे. ओके, तर तुम्ही आता बसलाय, तुम्ही आता गोल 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 फिरताय, तर तुम्हाला कसं वाटतं, तुम्हाला कोणता फोर्स जाणवतो किंवा काय, तुमचं वजन किती तुम्हाला जाणवतं, तुम्हाला कोणी खाली खेचतं का, तुम्हाला वाटतं की तुम्ही सेंटरकडे जाताय की तुम्ही बाहेर फेकले जाताय. हे सगळ्याचा अभ्यास आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये काय करायचा आहे. ओके, तर वन बाय वन आपण बघूया. तर आता सगळ्यात आधी ह्या चॅप्टरमध्ये स्टडी करायचे आपल्याला सर्क्युलर मोशन. काय करायचं आहे तर सर्क्युलर मोशन. नाव, व्हॉट डू यू मीन बाय सर्क्युलर. Now again circle will come. Motion म्हणजे obviously the body is in motion. The motion of a object along circumference of the circle. आता समजा एखादा ऑब्जेक्ट सर्कम्फरन्स म्हणजेच काय, वर्तुळाच्या परिघावर जर फिरत असेल, हा वर्तुळाचा परिघ आहे, राईट, वर्तुळाचा परिघ, या परिघावर जर फिरत असेल तर त्याला आपण म्हणू शकतो की इट इज परफॉर्मिंग अ सर्क्युलर मोशन. म्हणजेच काय, वर्तुळाच्या कडेने बाहेरील बाजूने जर तो फिरत असेल तर आपण म्हणू शकतो ते आहे सर्क्युलर मोशन. द मोशन ऑफ द ऑब्जेक्ट अलॉंग सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज नोन ॲज सर्क्युलर मोशन. मग आता यासाठी आपण सर्कम्फरन्स काय लिहू शकतो, सर्कम्फरन्स काय असतो बघा वर्तुळाचा, 2πr, राईट. सर्कम्फरन्स ऑफ द सर्कल इज ऑलवेज 2πr. नाव अगेन यू कॅन से द एक्झाम्पल्स काय लिहू शकता बघा, द इलेक्ट्रॉन. ओके, इलेक्ट्रॉन काय करतो, रिव्हॉल्विंग अराउंड न्यूक्लियस, right? The electron revolving around nucleus of the atom. Now consider this is the electron and this is your nucleus. Nucleus म्हणजे काय, at the center, केंद्रबिंदू. Okay, electron are negatively charged particles. They are revolving around the nucleus. Okay, nucleus of the atom. तर आपण म्हणू शकतो हे आहे आपलं सर्क्युलर मोशन. कारण की कुठे होते बघा, इलेक्ट्रॉनची मुवमेंट होती अलॉंग दी सर्कम्फरन्स ऑफ दी सर्कल, वर्तुळाच्या परिघावर ते फिरते, त्यामुळे आपण म्हणू शकतो की हे आपलं कोणते मोशन आहे तर सर्क्युलर मोशन. नाव अगेन इट इज दी वन एक्झाम्पल फॉर दी सर्क्युलर मोशन. नाव अगेन यू कॅन से, आता आपण स्टडी केल्या कोणती तर सर्क्युलर मोशन. तर आता आपण स्टडी काय करायला पाहिजे, आपल्याला रोटेशनल डायनामिक्स. आपल्याला आता कंपॅरिझन करावं लागेल.
comparison between linear and angular. ओके, तुम्हाला कंपॅरिझन करावं लागेल लिनियर मध्ये काय असतं आणि रोटेशन मध्ये काय असतं. और यू कॅन से अनालॉगस और अनालॉजी और अनालॉगस. तर आता तुम्हाला माहिती आहे वेलॉसिटी काय असते बघा. वेलॉसिटी इज व्हॉट, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. ओके, और यू कॅन राइट dx अपॉन dt. वेलॉसिटी इज dx अपॉन dt इन लिनियर. मग आता आपण याचं युनिट काय लिहितो, म्हणजेच वेलॉसिटी म्हणजेच काय, कोणत्याही गोष्टीचा वेग म्हणजेच काय, किती डिस्टन्स ट्रॅव्हल केलेला आहे आणि किती टाइम घेतलेला आहे. समजा हे ए पॉइंट आहे आणि हा बी पॉइंट आहे. ए टू बी जाण्यासाठी तुम्हाला किती डिस्टन्स कव्हर करावा लागेल, x. देअरफॉर इट इज dx बाय dt, डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. तर आपण म्हणू शकतो की ही असते वेलॉसिटी किंवा वेग. मग डिस्टन्सचं युनिट काय असतं, ऑलवेज मीटर, आणि टाइम असतो सेकंड. देअरफॉर वेलॉसिटी काय येणार आहे बघा, मीटर पर सेकंड. युअर वेलॉसिटी विल बी ऑब्वियसली मीटर पर सेकंड. तुम्ही डायमेन्शनल फॉर्म्युला सुद्धा लिहू शकता. डायमेन्शनल फॉर्म्युला कसा लिहायचा आहे बघा, अगेन MLT. नाव kg. मास, m म्हणजे काय असतं, मास असतो, l म्हणजे आपलं लेंथ असतं, t म्हणजे टाइम असतं, राईट. मग आता आपलं मास इज व्हॉट अगेन हिअर, kg इज नॉट देअर, देअरफॉर इट इज 0. लेंथ इज 1 बिकॉज m इज 1. t इज व्हॉट, -1 बिकॉज s इज -1. Understood? You will get m0 l1 t to the power -1 is your dimensional formula for velocity. Now again, तर इथे काय असणार आहे बघा, हे झालं आपलं वेलॉसिटी. मग आता एक्सेलरेशन काय असणार आहे बघा, एक्सेलरेशन काय असणार आहे, dv बाय dt. एक्सेलरेशन इज व्हॉट अगेन, dv बाय dt. मग आता वेलॉसिटी काय असते आपली, युनिट काय असते एक्सेलरेशनचं बघा, मीटर पर सेकंड स्क्वेअर. कारण की कसं असतं, ए म्हणजेच काय, वेलॉसिटीचं युनिट तुम्हाला माहिती आहे, युनिट आहे मीटर पर सेकंड डिवायडेड बाय टाइम इज अगेन सेकंड. दिस सेकंड विल बी मीटर पर सेकंड square. Now again you can write the unit as, that is dimensional formula, MLT 0, 1, -2. Getting this, you will get velocity and you will get acceleration. Now we will compare. Now we will what? Compare what is going to happen in this. I will do one column C, that is over here linear and over here angular will come. Linear and angular will come. Now again in linear, displacement is what over here, x. Displacement is what, x. Over here displacement is theta. Why theta? Because this is the circle and this is the radius and this is the theta. हे काय होतं, हे रेडियस काय होतं, हे थीटा अँगलने काय होतं, शिफ्ट होतं. म्हणजे डिस्प्लेसमेंट काय असणार आहे, ऑब्वियसली युअर थीटा म्हणजे अँगल. नाव ओव्हर हिअर दिस वन इज फर्स्ट. सेकंड वन इज वेलॉसिटी. वेलॉसिटी काय असणार आहे बघा, आपली वेलॉसिटी म्हणजे काय असते, v इज इक्वल टू काय असतं, dx बाय dt. पण इकडे काय असणार आहे, ऑब्वियसली अँग्युलर वेलॉसिटी विल कम. नाव व्हॉट विल कम, अँग्युलर वेलॉसिटी. व्हॉट विल कम अँग्युलर वेलॉसिटी, इट विल बी ओमेगा. कशाने डिनोट करतात तर ओमेगा. ओमेगा इज इक्वल टू काय असणार आहे बघा, चेंज इन डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम, d theta by dt. अंडरस्टूड. तुम्हाला आली इथं लिनियर वेलॉसिटी, इट विल बी अँग्युलर वेलॉसिटी. अगेन बघा थर्ड वन मी लिहिते, सिमिलरली लिहायचं आहे आपल्याला, काय टेन्शन नाही. एक्सेलरेशन काय येणार आहे बघा, a इज इक्वल टू अगेन dv बाय dt, राईट. इथे काय आलं, dv बाय dt. थर्ड वन इथे लिहिते बघा मी, अँग्युलर एक्सेलरेशन. अँग्युलर एक्सेलरेशन काय येणार आहे तुमचं, दॅट इज अल्फा, डिनोटेड बाय अल्फा. अल्फा विल बी d ओमेगा बाय dt, बिकॉज
अँग्युलर वेलॉसिटी अपॉन टाइम. फोर्थ वन काय येणार आहे बघा, एक्सेलरेशन झालं, अँग्युलर एक्सेलरेशन झालं. नाव इथे काय असतो, लिनियर मध्ये काय असतो तर फोर्स असतो. लिनियर मध्ये काय असतो तर फोर्स असतो. दॅट इज F इज इक्वल टू ma बाय न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. राईट. फोर्स इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मास इंटू एक्सेलरेशन. म्हणजेच काय, एखाद्या गोष्टीला आपण किती फोर्स लावला. ओके, समजा एखादी इथं मग मी एक बॉल कन्सिडर करते, ह्या बॉलला मी किती फोर्स लावला पाहिजे म्हणजे ते डिस्प्लेस होईल. ओके, म्हणजेच काय F इज इक्वल टू ह्या बॉलचं किती मास आहे आणि किती डिस्प्लेसमेंट. एक्सेलरेशन म्हणजेच काय, किती ह्याची मुवमेंट झाली, त्याला आपण म्हणतो फोर्स. हा बॉल इथे येणार आहे. ओके, फोर्स लावल्यानंतर. देअरफॉर F इज इक्वल टू ma. मग इथे काय येणार आहे बघा, इथे फोर्थ वन काय घेते मी, इथे लिनियर मध्ये फोर्स असतो पण अँग्युलर मध्ये आपण त्याला म्हणतो टॉर्क. अँग्युलर मध्ये काय म्हणतो, टॉर्क म्हणतो. टॉर्क कारण की तुम्ही जेव्हा सर्कलमध्ये रोटेट करता म्हणजे मेरी गो राऊंड मध्ये, तेव्हा हा असतो टॉर्क. टॉर्क म्हणजेच काय असणार आहे बघा, ऑब्विसली सर्कल म्हणजेच काय आला, अगेन रेडियस. सर्कल म्हणजेच काय आला, वर्तुळाची त्रिज्या आली. देअरफॉर काय येणार आहे, टाउ इज इक्वल टू आर क्रॉस एफ. आर क्रॉस एफ का आलं बघा, कारण की फोर्स आपला ॲज इट इज, पण आर का येतं कारण की रेडियस विल कम इन कन्सिडरेशन. कारण की फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स इज व्हॉट, टॉर्क. प्रोडक्ट ऑफ फोर्स इंटू परपेंडिक्युलर डिस्टन्स इज आर. नाउ व्हेन यू रिमूव्ह दिस क्रॉस प्रोडक्ट, व्हॉट विल कम, RF sin theta. कीप इट इन माइंड. क्रॉस प्रोडक्ट रिमूव्ह केल्यावर साइन थिटा येतं आणि डॉट केल्यानंतर कॉस साइन थिटा, दॅट इज कॉस थिटा येतं. RF sin theta. समजलं. तुम्हाला काय करावं लागेल, सगळं लक्षात घ्यायचं की लिनियर मध्ये काय येतं आणि अँग्युलर मध्ये काय येतं. लिनियर मध्ये ऑब्विसली डिस्प्लेसमेंट येणार आहे, इकडे येणार आहे अँग्युलर डिस्प्लेसमेंट, इकडे येणार आहे वेलॉसिटी, इकडे येणार आहे अँग्युलर वेलॉसिटी. इज डिनोटेड बाय V. इथे असतं ओमेगा, इथं असतं एक्सेलरेशन, इथं असतं अँग्युलर एक्सेलरेशन म्हणजे अल्फा. समजलं. इथे असतं फोर्स, इथे असतो टॉर्क. इथे लागणार आहे तुम्हाला टॉर्क. हे आपले काय होते, 4-5 पॉईंट होते जे क्लिअर करणं खूप महत्वाचं आहे. कारण की मुलांना म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे ना, कारण की बाबा हे म्हणजे काय आहे, ह्याला काय म्हणतात. कारण की आपण काय करणार चॅप्टरमध्ये हे यूज करून पुढे आपलं डेरिव्हेशन्स करायचे. Therefore, it is important to know what is this, what do you mean by alpha, what do you mean by omega, what do you mean by tau. समजलं का, हे आपले नवीन टर्म्स आहेत. ओमेगा म्हणजे अँग्युलर वेलॉसिटी, अल्फा म्हणजे अँग्युलर एक्सेलरेशन, टाउ म्हणजे आपला टॉर्क असतो, म्हणजे रोटेटिंग टॉर्क. रोटेटिंग म्हणजे जेव्हा केव्हा आपण सर्कलमध्ये रोटेट करतो तेव्हा आपल्याला एक फोर्स लागतो, तो फोर्स म्हणजेच काय असतो तर टॉर्क असतो. ओके, तर फर्स्ट पार्टमध्ये आपण इंट्रोडक्शन बघितला. तर आता आपल्याला काय बघायचं आहे, नेक्स्ट पार्ट बघायचा आहे. नेक्स्ट पार्टमध्ये काय आहे तर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता युनिफॉर्म हा शब्द ऐकल्यानंतर तुमच्या डोक्यात काय येतं बघा, तुम्हाला लगेच समजतं. युनिफॉर्म म्हणजेच काय, सेम. किंवा आपण स्कूलमध्ये बघितलं असेल किंवा कॉलेजमध्ये प्रत्येकाला एक युनिफॉर्म असतो. युनिफॉर्म म्हणजेच काय, प्रत्येकाचा काय असतो, सेम असतो. आपण मराठीमध्ये गणवेश म्हणतो बघा, म्हणजे काय सेम टू सेम. युनिफॉर्म म्हणजेच काय, सेम. देअरफॉर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजेच काय, इफ दी मोशन ऑफ दी ऑब्जेक्ट, ओके, मोशन ऑफ ऑब्जेक्ट अलॉंग सर्कम्फरन्स ऑफ दी सर्कल, कारण की रोटेशन आहे, ऑफ ऑब्जेक्ट अलॉंग circumference of the circle, along circumference of the circle. पण कसं, with constant म्हणजेच काय, अगेन सेम, constant speed or you can say velocity काय पाहिजे, कॉन्स्टंट पाहिजे. वेलॉसिटी काय पाहिजे, कॉन्स्टंट पाहिजे. तेव्हा आपण काय म्हणतो, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. युनिफॉर्म म्हणजेच काय, मी तुम्हाला सांगितलं सेम. युनिफॉर्म म्हणजे सेम. समजा एक ऑब्जेक्ट आहे, तो मोशन करतोय विथ अ कॉन्स्टंट वेलॉसिटी. वेलॉसिटी काय पाहिजे, कॉन्स्टंट पाहिजे. याचा अर्थ आपण काय म्हणू शकतो, इट इज परफॉर्मिंग युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, सेकंड वन मी काय लिहिलेलं बघा, सेकंड वन इज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ऑब्विसली ह्याचं काय होणार आहे, उलट होणार आहे. ह्याचं काय होणार आहे, उलट. इथे काय असणार आहे, वेलॉसिटी चेंजेस कंटिन्युअसली. वेलॉसिटी काय होणार आहे, चेंजेस कंटिन्युअसली. कंटिन्युअस वेलॉसिटी काय होणार आहे,
चेंज होणार आहे. याचा अर्थ काय, इथे वेलॉसिटी समजा 1 मीटर पर सेकंड असेल, या पॉईंटला गेलं की 4 मीटर पर सेकंड होणार. इथे जास्त होणार, इथे कमी होणार. ओके, ऑब्विसली डिपेंड्स अपॉन सर्कल, म्हणजे किती आपण रोटेशन करतोय. ओके, इथे एक असणार, इथे दुसरी, इथे तिसरी. याचा अर्थ काय, चेंजेस होते, कंटिन्युअसली चेंज होते वेलॉसिटी. आपण म्हणू शकतो नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, तर आता आपला नेक्स्ट पार्ट काय बघा. नेक्स्ट पार्ट इज टाइप्स ऑफ फोर्सेस और यू कॅन से फोर्सेस. आता आपल्या ह्याच्यामध्ये, ह्या चॅप्टरमध्ये फोर्स इज डिवायडेड इंटू 2 टाइप्स. वन इज सेंट्रीपिटल फोर्स अँड अनदर वन इज सेंट्रीफ्युगल फोर्स. very very interesting and very important. सेंट्रीपिटल अँड सेंट्रीफ्युगल. मग सगळ्यात आधी काय आहे बघा, हा सेंट्रीपिटल फोर्स जो आहे, सेंट्रीपिटल फोर्स जो आहे तो काय होतो, टुवर्ड्स द सेंटर इट विल ऍक्ट. समजा हे सर्कल आहे, तुम्ही मेरी गो राऊंड मध्ये बसलेला आहात, इट विल ऍक्ट टुवर्ड्स द सेंटर, सेंटरकडे. ओके, वर्तुळाच्या सेंटरकडे जो ऍक्ट होतो त्याला आपण म्हणतो सेंट्रीपिटल फोर्स. It acts towards the center of the circle is called as centripetal force. Now centripetal force, मग centripetal force आणि centrifugal. Centrifugal काय असणार आहे, एक्झॅक्टली अपोजिट. It will act outwards the center. It will act what? Outwards the. तर आपल्या फोर्स मध्ये किती टाइप असतात, फोर्स आर ऑफ 2 टाइप्स. वन इज सेंट्रीपिटल अँड वन इज सेंट्रीफ्युगल. तर सेंट्रीपिटल काय असतं बघा, सेंट्रीपिटल म्हणजे इट विल ऍक्ट टुवर्ड्स दी सेंटर, इट विल ऍक्ट टुवर्ड्स दी सेंटर. अँड व्हॉट डू यू मीन बाय सेंट्रीफ्युगल, सेंट्रीफ्युगल इज व्हॉट, आउटवर्ड्स दी सेंटर, म्हणजे हे सेंटरच्या कडे, म्हणजे सेंटरकडे ऍक्ट होणार आहे आणि हा सेंटरच्या एक्झॅक्ट अपोजिट काय होणार आहे, ऍक्ट होणार आहे. ह्याचा अर्थच काय, ह्याला आपल्याला जर समजून घ्यायचं असेल हा टॉपिक, तर समजा तुम्ही एका मेरी गो राऊंड मध्ये बसलेले आहात परत, आणि तुम्हाला आता मी ड्रॉ करते बघा इथे, तर तुमचा फोर्स जर टुवर्ड्स दी सेंटर लागत असेल तर आपण म्हणू शकतो, समजा इथे पण बसलेत असे तुमचे फ्रेंड्स बसलेले आहेत आणि टुवर्ड्स दी सेंटर तुमचा फोर्स लागत असेल तर आपण म्हणू शकतो आहे सेंट्रीपिटल फोर्स. ओके, आणि समजा तुम्हाला वाटत असेल की तुम्ही बाहेर खेचलं जाताय, तुम्ही काय होताय, बाहेरच्या दिशेने तुम्ही जर ओढलं जाताय, तर आपण म्हणू शकतो सेंट्रीफ्युगल. सेंट्रीफ्युगल. नाव आता जर आपण कंपॅरिझन करायला लागलो तर बघा, कंपॅरिझन बिटवीन सेंट्रीपिटल आणि सेंट्रीफ्युगल. दे मे आस्क यू फॉर 2 मार्क्स. कंपेअर 2 फोर्सेस. नाव सेंट्रीपिटल म्हणजेच काय, इट ऍक्ट्स टुवर्ड्स दी सेंटर, टुवर्ड्स दी काय, सेंटर. हा कुठे ऍक्ट होतो बघा, टुवर्ड्स दी सेंटर. आणि हा काय होतो, इट ऍक्ट्स अवे फ्रॉम दी सेंटर. हा काय होतो, अवे फ्रॉम दी सेंटर कधीही ऍक्ट होतो. मग आता काय होणार आहे बघा, ह्याचं आपल्याला एक्झाम्पल बघावं लागेल. आता हा काय असतो, सेंट्रीपिटल. सेंट्रीपिटल काय असतो तर रिअल फोर्स असतो. सेंट्रीपिटल इज व्हॉट, रिअल फोर्स. आणि सेंट्रीफ्युगल काय असतो तर शुडो असतो. कारण की काय असतो, हा फोर्स व्हर्च्युअल असतो, हा आपल्याला रिअलमध्ये लागतो, आणि हा जो आहे तो व्हर्च्युअल फोर्स आहे. हा फोर्स काय आहे, व्हर्च्युअल आहे, म्हणजे आपल्याला भासतो पण ऍक्च्युअली हा फोर्स नसतो. देअरफॉर इट इज अ शुडो फोर्स. नाव अगेन रिअल फोर्स काय करतो बघा, इट ओबेज व्हॉट, दी न्यूटन्स लॉ ऑफ मोशन. दॅट इज व्हॉट इट ओबेज. हा काय करतो, न्यूटन्स लॉ ऑफ मोशन काय करतो, ओबे करतो, म्हणजे सॅटिस्फाय करतो. म्हणजे कोणता, F इज इक्वल टू ma. बट हा काय करत नाही, इट डज नॉट ओबे. इट डज नॉट ओबे. इट डज नॉट ओबेज दी न्यूटन लॉज ऑफ मोशन. नंतर फॉर्म्युला दोघांनाही सेम येणार. फॉर्म्युला काय असतो बघा, F इज इक्वल टू mv² बाय r. F इज व्हॉट, mv² बाय r. पण आपण असंही लिहू शकतो, अजून एक आहे, म्हणजेच काय आहे, मास स्क्वेअर ऑफ वेलॉसिटी डिवाइड बाय r. नाव अगेन आपल्याला एक रिलेशन व्हेरी इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं आहे. v इज इक्वल टू कधीही असतं r ओमेगा. v इज इक्वल टू काय, द डिस्टन्स, द रिलेशनशिप बिटवीन लिनियर वेलॉसिटी आणि अँग्युलर वेलॉसिटी इज व्हॉट, लिनियर वेलॉसिटी इज v, अँग्युलर इज ओमेगा, आणि रेडियस r विल कम. v इज इक्वल टू r ओमेगा. नाव यू कॅन पुट, राईट, तुम्ही हे पुट करू शकता इक्वेशन 2 इक्वेशन 1 मध्ये. तर F इज इक्वल टू काय येणार आहे बघा,
but V is what? R omega the whole square divide by R. सिम्प्लिफाय करून बघा, m r square omega square by R. मग काय आलं तुम्हाला? 1r कॅन्सल झालं, m r omega square. You will get as m r omega square. You can write either centripetal force like this way or like this way, is same only. Understood? You can write like this or like this. It is rest all same. मग तुम्हाला काय करायचं होतं? ह्यामध्ये कम्पेअर करायचं होतं. ह्यामध्ये काय करायचं होतं? कम्पेअर टाइप्स ऑफ फोर्सेस. किती सांगितले मी? 2. एक आहे सेंट्रिपिटल, दुसरा आहे सेंट्रीफ्युगल. सेंट्रिपिटल तुम्हाला आतमध्ये खेचतो, इट ऍक्ट टुवर्ड्स दी सेंटर. पण सेंट्रीफ्युगल जो आहे इट ऍक्ट अवे फ्रॉम दी सेंटर. नाव सेंट्रिपिटल जो आहे तो ऍक्च्युली तुम्हाला लागत असतो फोर्स, रिअल आहे. हा तुम्ही फील करता, बट इट इज शुडो फोर्स. इट इज व्हॉट? शुडो फोर्स. अगेन नाव इथं काय असतं आपलं? सेंट्रिपिटल काय करतो? इट ओबेज न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. म्हणजेच काय? F इज इक्वल टू ma. इट डज नॉट ओबे. It does not obey Newton's laws of motion. Now again, mathematically you can write like this. F is equal to mv square by r, but v is equal to again r omega. F is equal to m r omega square by r, m r square omega square by r cancel, m r omega square. You can write like this or like this. It is rest all same only. Hello. आजच्या आपल्या लेक्चरमध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे ॲप्लिकेशन ऑफ UCM. आता UCM म्हणजेच काय? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आपण बघितले कालच्या लेक्चरमध्ये युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय होतं? तर एखादी वस्तू जर फिरत असेल, रोटेशन करत असेल आणि विथ कॉन्स्टंट स्पीड. युनिफॉर्म म्हणजेच काय? स्पीड कॉन्स्टंट पाहिजे, त्याला आपण काय म्हणतो? तर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. तर आता त्याचं ॲप्लिकेशन काय आहे बघा. ॲप्लिकेशन पहिलं आहे तर व्हेकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. तर ह्याच्यासाठी एक डायग्राम आहे. डायग्राम कोणता आहे? तर समजा इट इज लाईक दिस. ॲक्च्युली द डायग्राम इज लाईक दिस. तुम्ही जर एखाद्या वळणावर गाडी तुमची नेत असाल आणि दिस इज युअर व्हेकल आणि तुम्ही ह्या व्हेकलमध्ये आहात, समजा दिस इज युअर व्हेकल अँड यू आर सिटिंग इन दिस व्हेकल. तर तुम्ही कोणता फोर्स एक्झिट करता? तुम्ही कोणता फोर्स फील? तुम्ही कोणता फोर्स काय करता? फील करता. कोणता फोर्स फील करता? तर तुम्ही जेव्हा एखाद्या वळणावरून गाडी नेत असाल, तुम्हाला काय वाटतं की टुवर्ड्स दी सेंटर तुम्ही काय झालात? बेंड झालात. तुमची बॉडी अशी काय होते? अशी बेंड होते कम्प्लिटली. त्याचा आपल्याला स्टडी करायचं आहे. तर आता व्हेकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक म्हणजे काय असणार आहे बघा. हा आहे सेंटर, हे आहे आपलं सेंटर आणि हे व्हेकल आहे. दिस इज युअर व्हेकल. यू कॅन कन्सिडर इट एज अ कार. अँड दिस आर 2 व्हील्स. इट इज अ फ्रिक्शन. या रोडमध्ये आणि या टायरमध्ये काय असणार आहे? फ्रिक्शन असणार आहे. आणि यन म्हणजेच काय? नॉर्मल रिॲक्शन. नॉर्मल रिॲक्शन कधीही काय असतं? अपवर्ड असते. आणि mg म्हणजेच काय? बॉडीचा वेट, और यू कॅन से द कार वेट, द पर्सन सिटिंग अँड द कार इनसाइड अँड द कार वेट इज इक्वल टू mg म्हणजेच काय? वजन. आणि n म्हणजे नॉर्मल रिॲक्शन. आणि Fs म्हणजे काय बघा? फ्रिक्शन, कोइफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. फ्रिक्शन म्हणजेच काय? घर्षण. तुमच्या गाडीचे टायर्स आणि ह्या रोडमध्ये किती घर्षण होणार आहे ते असतं Fs. आणि C इज युअर सेंटर. आणि R म्हणजे काय बघा? सेंटर पासूनचा डिस्टन्स, म्हणजे आपण यू कॅन कन्सिडर इट ॲज R. ओके. इट इज युअर डायग्राम. ह्या डायग्रामनुसार तुम्ही काय म्हणू शकता? व्हेरियस फोर्सेस ॲक्टिंग ऑन द व्हेकल. डिफरंट फोर्स कोणते कोणते लागतात बघा. पहिला लागतो mg, वेट कुठे आहे बघा? वर्टिकली डाऊनवर्ड आहे. वर्टिकली काय आहे? डाऊनवर्ड आहे. नॉर्मल रिॲक्शन कुठे आहे बघा? वर्टिकली अपवर्ड आहे, वरच्या बाजूला लागते. आणि जो फ्रिक्शन आहे, फ्रिक्शन कुठे लागतो? तर टुवर्ड्स दी सेंटर. फ्रिक्शन इज ॲक्टिंग टुवर्ड्स दी सेंटर. फ्रिक्शन इज ॲक्टिंग ऑन टुवर्ड्स दी सेंटर. यू कॅन से टुवर्ड्स दी सेंटर. मी सांगितले टुवर्ड्स दी सेंटर म्हणजे कोणता फोर्स असतो? सेंट्रिपिटल फोर्स. राइट. टुवर्ड्स दी सेंटर इज विच फोर्स? सेंट्रिपिटल फोर्स. अगेन सेंट्रिपिटल फोर्स का फॉर्म्यूला इज mv स्क्वेअर बाय r. सेंट्रिपिटल फोर्स का फॉर्म्यूला काय असतो? तर mv स्क्वेअर बाय r. नाव अगेन आपल्याला काय करावं लागेल आता? वी हॅव टू डिराइव्ह. वी हॅव टू व्हॉट? डिराइव्ह. देन अगेन काय येणार आहे बघा? फर्स्ट वन मी काय लिहू शकते? n आणि mg दे आर व्हॉट?
exactly opposite to each other. N and mg are what? Exactly opposite to each other. Therefore you can write n balances mg. Therefore what? N balances mg. Therefore you can write n is equal to mg. Give it as equation number 1. Give it as equation number 1 because n is vertically upwards and mg is vertically downward. Therefore n is equal to mg. आणि आपला सेकंड मी काय सांगितलं फ्रिक्शन. फ्रिक्शनचा फॉर्म्युला काय असतो? टुवर्ड्स द सेंटर. बट टुवर्ड्स द सेंटर इज व्हॉट? सेंट्रिपिटल फोर्स. देयरफॉर mv² by r. Understood? Equation number 1 and 2. Now again you can write fs. fs साठी स्टँडर्ड फॉर्म्युला काय आहे तर म्यू s into n. ओके, इट इज अ स्टँडर्ड फॉर्म्युला. स्टँडर्ड म्हणजेच काय? इट इज डिराइव्ड. आता हे काय झालं? आपण टुवर्ड्स द सेंटर होता म्हणून सेंट्रिपिटल. पण ॲक्च्युअल फॉर्म्युला काय असतो? fs इज इक्वल टू म्यू s into n. नाउ व्हॉट इज म्यू s? म्यू s इज कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. व्हॉट इज दिस? कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. म्हणजेच काय? फ्रिक्शनचा कोएफिशियंट काय असतो तर म्यू एस असतो. n अगेन नॉर्मल रिॲक्शन. n इज युअर नॉर्मल रिॲक्शन. दिस यू गॉट इक्वेशन 1, 2 and 3. 1, 2 and 3. Now you can do what? You can put n is equal to mg. Okay, put over here. I will write, see, put n is equal to mg. मग काय होणार आहे बघा? आपल्याला काय करायला लागलं आहे? इन इक्वेशन 3. इन 3 मध्ये मी काय पुट करू शकते? fs इज इक्वल टू व्हॉट? म्यू s. यांच्या जागी काय पुट करते? mg पुट करते. क्लियर? यू गॉट वन इक्वेशन. नाउ अगेन गिव इट एज इक्वेशन नंबर 4. गिव इट एज इक्वेशन नंबर 4. नाउ यू कॅन इक्वेट करू शकता बघा इक्वेशन 4 and 2 because fs is there, right? fs and fs. Now you can equate equation number 4 and 2. इक्वेट करा बघूया. आता इक्वेट केल्यावर काय येणार आहे? mv² by r. mv² by r is equal to what? Again म्यू s into mg because fs and fs is again same, right? 1m get cancels. Now v² by r is equal to काय येणार? म्यू s into g. Or you can write only v² is what? म्यू s r g. Or v, you want v, right? That is square root of म्यू s r g. It is your required expression. It is your what? Required expression for maximum velocity. Understood? Now you can say that first equation is what? n is equal to mg. Your first equation is what? n is equal to mg. Therefore n and mg are equal and opposite. Therefore they will equate each other, or you can say balance each other. Second one is fs. fs काय होते बघा? acting towards the center, centripetal force. नाउ अगेन हे झालं आपलं डिराइव्ड. पण ओरिजिनल फॉर्म्युला काय असतो तर म्यू s into n, वेअर म्यू s इज कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. तर तुम्हाला इथे n दिसते आणि तुम्हाला n ची व्हॅल्यू दिसते. यू कॅन पुट नाउ. पुट n इज इक्वल टू mg. म्यू s is म्यू s into mg. नाउ यू कॅन इक्वेट से इक्वेशन 2 and इक्वेशन 4 बिकॉज LHS आर सेम. मग इक्वेट केल्यावर काय? mv² by r इज इक्वल टू म्यू s into mg. काय होणार? कॅन्सल होणार. मग v² by r इज इक्वल टू म्यू s into g. और v² इज इक्वल टू म्यू s rg. v इज इक्वल टू काय होणार? अंडर रूट ऑफ म्यू s into rg. बिकॉज यू वॉन्ट द मॅक्सिमम स्पीड फॉर व्हेइकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. मॅक्सिमम स्पीड किती असली पाहिजे जेणेकरून आपला हा जो रायडर आहे तो व्यवस्थित रायडिंग केली पाहिजे. ओके, सेफ. यू कॅन से सेफ रायडिंगला किती मॅक्सिमम स्पीड पाहिजे याचं आपण डेरिव्हेशन करायचं होतं. यू गॉट द फायनल एक्सप्रेशन ॲज मॅक्सिमम स्पीड फॉर अ व्हेइकल अलॉंग अ हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक. अंडरस्टूड? तुम्हाला एक्झाम मध्ये काय विचारणार?
derive expression for vehicle along a horizontal circular track. It is your required expression. Thank you.